कोल्हापूर जिल्ह्यात आज पावसानं थोडी विश्रांती घेतली असली तरी धरणातील विसर्गामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करू लागली आहे. आज संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमाराला पुराचं पाणी कसबा बावडा शिये मार्गावर आलं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित पाटील यांनी. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात आज थोडीशी पावसानं विश्रांती घेतली असली तरी धरण क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे राधानगरी धरणाचे 7 पैकी 4 दरवाजे आज खुले झालेले आपल्याला पाहायला मिळतात. राधानगरी धरणाचे 4ही दरवाजे खुले झाल्यानंतर पंचगंगा पाणी पातळी सायंकाळपर्यंत 41 फुटापर्यंत पोहोचली. 41 फुटापर्यंत पाणी पोहोचल्यानंतर पुणे बेंगलोर राष्ट्रीय मार्गावरील कसबा बावडा शिये मार्गावरून कोल्हापूर शहरामध्ये बायपास मार्ग म्हणून हा मार्गावरून वाहतूक केली जाते. या मार्गावरती सायंकाळी 7च्या सुमारास 1 फुटापर्यंत पाणी पातळी झालेली आहे. राधानगरी धरण क्षेत्रामध्ये जरी पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी पंचगंगा पाणी पातळी 41 फुटापर्यंत पोहोचल्यामुळं ह्या मार्गावरती वाहतूक बंद केली गेली आहे. तरी या मार्गावरून धोकादायक 2-व्हीलर असो 4-व्हीलर असो पाण्यातूनच वाहतूक केली जाते. जर पाणी पातळी जर अशीच इंचानं वाढत राहिली तर हा महामार्ग सकाळपर्यंत बंद होण्याची शक्यता आहे. कॅमेरामन जितेंद्र शिंदेसह मी अभिजित पाटील, एस न्यूज, कोल्हापूर.